स्टूडेंट्स, प्रीवियस लेक्चरला आपण कोलिंग ऑफ व्हील हा पार्ट बघितला. व्हीलला काय केलं जातं, इनवर्ड साईडला 1:20 हा स्लोप दिला जातो, जेणेकरून काय होईल, जी काय रेलची काय डॅमेज आहे किंवा वेअर टिअर आहे किंवा पॅसेंजर डिस्कम्फर्ट होईल यासाठी काय तो काय केला जातो, त्या व्हीलचे जे काय फ्लेजेस असतील ओके त्याला काय येतो, इनवर्ड साईडला हा स्लोप दिला जातो, त्याला काय म्हणतात कोलिंग ऑफ व्हील. ओके, आता कोलिंग ऑफ व्हील काय असणार आहे, कर्वला ह्याची जरा बिहेवियर चेंज होत असतं ओके, त्यामुळे त्याला थोडाफार डॅमेज होण्याची शक्यता असते, स्लीपर थोड्याफार व्हायब्रेशनमुळे ते डिस्क किंवा काय शकत मिळण्याची शक्यता असते, बेस्ट प्लेट प्रॉड करायची ह्यामध्ये गरज आहे, किंवा जे काही गेज डिस्टन्स आहे तो थोडंफार ते डिसमेंट होण्याची किंवा थोडंफार चेंज होण्याची शक्यता असते. इज आर द डिसअडव्हान्टेजेस ऑफ द कोलिंग ऑफ व्हील. ओके, आता हे जे काही डिसअडव्हान्टेज आहेत कोलिंग ऑफ व्हीलचे, गेज डिस्टन्स चेंज होतं, स्लीपर रिमूव होऊ शकतात किंवा थोडे लूज होऊ शकतात ओके, याची काही इनर रेल आहे त्याच्यावरती थोडंफार प्रेशर वेअर जास्त होणं, या सगळ्या गोष्टीचं जर आपल्याला मिनिमाइज करायचं असतील तर पुढची कन्सेप्ट आहे त्याला काय म्हणतात आपण, टिल्टिंग ऑफ रेल. ही केली जाते ओके, टिल्टिंग ऑफ रेल म्हणजे काय आता मला कोलिंग ऑफ व्हीललाच संदर्भातील ती काय टिल्टिंग ऑफ रेल आहे ते प्रॉपरली केल्यामुळे काय होतात, जे काय डिसअडव्हान्टेज आहेत ओके त्या सगळ्या काय होतात मिनिमाइज होतात ओके. यामध्ये काय केलं जातं, हे जे कोनिंग्स आहेत जे इथून दिले दाखवल्याप्रमाणे की आपण हे काय होतं 1:20 प्रॉड करतो, सेम त्याप्रमाणे काय केलं जातं, हा जो आता हा जो फ्लेंज आहे किंवा हे जे व्हील आहे या व्हीलला बरोबर 1:20 काय असणार स्लोप असतात किंवा स्लोप असतात ओके, त्याला बरोबर पॅरलिझम करण्यासाठी किंवा हा जो बरोबर फ्लेंज आहे त्याचा, या रेलचा फ्लेंज आणि ह्या व्हीलचा फ्लेंज प्रॉपरली एकमेकांना कॉन्टॅक्ट 100% कॉन्टॅक्ट होण्यासाठी पॅरल होण्यासाठी काय करतोय आपण, हा जो रेल पार्ट आहे तो काय केला जातो, तो सुद्धा स्लोपनं 1:20 या स्लोपनं काय केला जातो प्लेस केला जातो, त्याला काय म्हणतात टिल्टिंग ऑफ रेल. रेल काय करतात, इनवर्ड साईडला आत टिल्ट केलं जातं, त्याला म्हणतात टिल्टिंग ऑफ रेल. सो ते जे रेल आहेत ते आता टिल्ट होतात आतल्या साईडला अशा येतात ना ओके, ते बरोबर काय होतं पॅरल त्या फ्लेजला होतात, त्यामुळे काय होतं मॅक्झिमम वेअर टिअर आहे जे काय पॉसिबल डॅमेज आहे तो यामध्ये रिड्यूस होतो, पॅसेंजरना जो डिस्कम्फर्ट व्हायब्रेशनमुळे किंवा याच्यामुळे होतं ते यामध्ये कमी होतो ओके, स्लीपर्स आपण एकमेकांमधून किंवा व्हायब्रेशन पाहून बाहेर पडू शकत नाही किंवा लूज होत नाही, आणि ह्यामध्ये गेज डिस्टन्स आहे ते बरोबर मेंटेन राहतात. दीज आर दी ऑल ॲडव्हान्टेज ऑफ रेल, टिल्टिंग ऑफ रेल ओके. तर ह्यामध्ये काय केलं जातं, ही जी बेस प्लेट बसून जाते ही टिल्ट केली जाते ओके, किंवा काय केलं जातं त्याची काही रेल्स आहेत ते ॲडजस्टिंग केलं जातात, ॲडजस्टिंग म्हणजे काय त्या स्लीपरला त्याप्रमाणे कट केलं जातात आणि त्यामध्ये बसवले जातात ओके. तर ह्यासाठी काय केलं जातं, बेस प्लेट तिरकी किंवा इन्क्लाइंड अँगलमध्ये काय केलं जातं, 1:20 अँगलमध्ये बसवले जाते इनवर्ड साईडला, त्याला काय म्हणतात टिल्टिंग ऑफ रेल ओके. The, or in order to minimize the or reduce the various disadvantages of cooling of wheel, tilting of rail is done, meaning that rails are not laid flat okay. Tilting of rail म्हणजे काय, हे जे रेल्स आहेत ते फ्लॅट प्रोव्हाइड न ठेवणे, म्हणजे सपोज ह्या प्रकारे जे रेल असेल आपण काय म्हणतो याला फ्लॅट एड सेक्शन ओके, आय सेक्शन जे म्हणतो ओके, ते बरोबर फ्लॅट न ठेवता काय करतात, त्याला थोडंफार टिल्ट केलं जातं, म्हणजे जशी व्हील इन ओके त्याप्रमाणे काय करायचं, थोडंफार त्याला टिल्ट केलं जातं ओके, त्याला काय करतं टिल्ट केलं जातं, आणि बरोबर हा जो पार्ट आहे हा 100% पार्ट ह्या व्हीलचा येण्यासाठी काय करायचं, ह्याच्यावरती ह्या प्रकारे हे व्हील्स 100% होण्यासाठी हे 1:20 जो सो व्हीलचा स्लोप दिला जातो कोलिंग ऑफ व्हील, सेम त्याप्रमाणे रेलला पण काय करतो 1:20 टिल्ट केलं जातं, जेणेकरून हा जो कॉन्टॅक्ट एरिया आहे तो 100% येईल आणि जे काही डॅमेजेस असतील त्यामध्ये काय होतं मिनिमम होतील, त्यामुळे हा पोर्शन जो 1:20 टिल्ट केला जातो ओके, तो म्हणजे काय नथिंग बट टिल्टिंग ऑफ रेल असतो ओके. Thus, the method or process of placing the rail not flat but with an inward slope of 1:20 on the rail track is called as tilting of rail. Okay? The most common method which is used can be preferably adopted for tilting of rail is use of inclined base plate. Namely, it is inclined base plate option. Okay? The plate is inclined. The plate is inclined. The plate is inclined. The plate is inclined.
पाच आहे सांगितलं. ओके, याला काय ह्या प्रश्नाला जातं इन टिल्टिंग ऑफ रेल. आता टिल्टिंग ऑफ रेलचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत तुम्हाला? इट हेल्प्स टू वेअर मिनिमाइज दी वेअर टिअर ऑफ हेड पोर्शन ऑफ द आय सी स्ट्रक्चर, किंवा मेंटेन दी ग्रेज प्रॉपरली, किंवा काय होतं इन्क्रीज द लाईफ ऑफ रेल अँड स्लीपर्स प्रॉपरली, गेज मेंटेन राहतात. दीज आर दी ऑल ॲडव्हान्टेजेस ऑफ दी टिल्टिंग ऑफ रेल. ओके, आता नेक्स्ट पार्ट आपल्याला बघायचा आहे एडजिंग ऑफ स्लीपर. एडजिंग ऑफ स्लीपर, एडजिंग ऑफ स्लीपर. आता स्लीप एडजिंग स्लीपर म्हणजे काय? तर ही एडजिंग ऑफ स्लीपर ही जी प्रोसेस आहे ती नथिंग बट इट्स अन आर्ट. तर अशा प्रकारची ही कला आहे, यामध्ये काय केलं जातं की वुडन सेक्शनला काही प्रमाणात कट केलं जातं, जेणेकरून काय होईल ते वुडन सेक्शनमध्ये रेल प्रॉपरली फिट होण्यासाठी काय केलं जातं, कट केलं जातं. त्याच प्रोसेसला काय म्हणतात? एडजिंग ऑफ रेल. जो इनवर्ड स्लोप दिला होता हा सुद्धा काय असणार आहे, तर 120 असणार आहे. 120 कारण की हाच एडजिंग ऑफ रेल किंवा हेच ब्लेस प्लेट पासून काय करतो आपण इथून पुढे इथे विल्स ह्यावरती कवर्टन असतो, जेणेकरून काय होईल प्रॉपरली ते जे काही विल्स आहेत ते काय होतील एकमेकांना फिट बसतील. ओके, हे काय असणार आहे प्लेस विल्स असतील. विल्स कोणी केलं जातं? ओके, हे टिल्टिंग ऑफ रेल होतं आणि ह्याला काय होतं एडजिंग ऑफ रेल्स. सो एकमेकांना काय होते प्रॉपरली लोड डिस्ट्रीब्यूशन होतं, हे जे काही बिल कोल आहेत किंवा टिल्टिंग ऑफ रेल आहे ते प्रॉपरली होतं आणि ह्यामध्ये डॅमेजचे चान्सेस काय होतात मिनिमम होतं. दिस दिस सो दिस प्रोसेस कॉल्ड एज ॲडजिंग ऑफ स्लीपर. ॲडजिंग ऑफ स्लीपर म्हणजे काय, ही एक प्रकारची कला आहे ज्यामध्ये काय केलं जातं वुडन स्लीपरला काय केलं जातं कट केलं जातं 120 ह्या स्लोपला, त्याला काय म्हणतात ॲडजिंग ऑफ स्लीपर. ओके, नेक्स्ट पार्ट आहे टिल्टिंग ऑफ रेल्स. नेक्स्ट पार्ट आहे टिल्टिंग ऑफ रेल्स, तो आपण बघितलेला आहे. सॉरी, टिल्टिंग ऑफ रेल्स म्हणजे काय? रेल्सला 120 ह्या स्लोपने काय केलं जातं इन्वर्ट्सला टिल्ट केलं जातं, जेणेकरून डिसअडव्हान्टेज जे काय आहेत कोलिंग ऑफ फील्डचे ते काय होतील मिनिमाइज होतील, त्याला काय म्हणतो टिल्टिंग ऑफ रेल्स. ओके, थँक्यू.